नमस्कार. आज जो पक्षी आपण बघणार आहोत त्या पक्ष्याचे नाव आहे लहान बगळा. इंग्लिशमध्ये या पक्ष्याला लिटिल एग्रेट या नावाने ओळखतात. संपूर्ण पांढऱ्या पंखांचा हा नाजूक जलपक्षी पाणथळ जागांमध्ये राहतो. त्याचे काळे पाय आणि पिवळ्या बोटांमुळे तो लगेच ओळखू येतो. हळू चालत शांतपणे निरीक्षण करत तो लहान मासे आणि कोळंब्या सहज पकडतो. त्याच्या उपस्थितीने पाण्याच्या काठाला एक वेगळं सौंदर्य मिळतं. निसर्गाचं हे कोमल रूप जतन करूया, कारण निसर्ग जगला तर आपणही जगू. धन्यवाद.